तर गुड मॉर्निंग ऑल. मला माहिती आहे माझ्या चेहऱ्याची वाट लागलेली आहे पूर्ण. पकड रे. गुड मॉर्निंग ऑल. कसं काय म्हणता? वेलकम टू अवर चॅनल. आणि हा आपल्या चॅनलचा सेकंड व्लॉग आहे. तर पहिली गोष्ट अशी की मी हा व्लॉग अर्ध्या रस्त्यामध्ये शूट करतो आणि तुम्ही माझं असं हाल बघून समजू शकता की हा एक मोटो व्लॉग आहे. आम्ही चाललेलो आहोत एका रोड ट्रिपला. कुठे चाललो आपण? आता आपण कुठल्या तरी डॅमला जाणार आहोत. अच्छा, तर आम्ही चाललो आहोत इगतपुरीला मेन असं बघायला गेला तर. पण आमचे असे चार की 3 डेस्टिनेशन? 3 आहेत. 3 का 4 डेस्टिनेशन आहेत. एक एक करून आम्ही लाईनीमध्ये असं 1 बाय 1 डेस्टिनेशन करणार आहे आणि जाणार आहे. तर मला माहिती आहे की मी असं खूप आधी नंतर असं शूट करतो आहे. बट ठीक आहे, समजून घ्या यार, मला थोडा टाईम लागतो ह्या सगळ्या गोष्टींमध्ये यायला. तर तरी पण मी ट्राय करतो आहे. आणि आमची जी व्लॉगिंग आहे ती अर्धवट झालेली आहे. याचा अर्थ असा की माझी जी सेटिंग आहे गोप्रोची ती मला व्यवस्थित जमली नाही. आणि आत्ता आम्ही बरोबर सेटिंग केली आहे कसं तरी करून. मला माहिती आहे माझ्याकडे प्रॉप्स बरोबर नाही आहेत. मला तो चिन माउंट घ्यायचा वगैरे असं होता. पण ठीक आहे. तर आता आम्ही चालू करतो आहे. मध्ये थांबलेलो ब्रेक घ्यायला, तर मी बोललो की स्टार्टिंगचा पार्ट शूट करून घेऊया आणि तुम्हाला कळू देत की आम्ही कुठे चाललो आहोत. तर आता चालू करू आम्ही मध्ये आणि एक करून तुम्हाला सगळ्या डेस्टिनेशन दाखवू. ठीक आहे, तर चला जाऊयात आपण इगतपुरीला. बघूया कसं होतं आहे, काय होतं आहे. आणि प्लीज इग्नोर दिस फेस. बाय. Till I get up, time is barely on our side. अभी और 10-15 I don't wanna किलोमीटर है. waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. मग कसं वाटतंय? एकदम भारी वाटतं. काय झालं थंडीमध्ये? थंडी रे फाटली आहे. अच्छा, फाटली आहे. फटेगा नहीं साला, कितनी भी ठंडी होनी चाहिए. आपण सगळ्यात लेट आलेलो आहोत इथे. तर गाईज, आपण आपल्या पहिल्या डेस्टिनेशनला आलेलो आहोत आणि इथे बघू शकतात. या डॅमचं नाव काय? भावली डॅम. भावली डॅम जे काही आहे, आम्ही तिथे आलेलो आहोत आणि खूप असं मस्त वाटतं आहे. आणि पूर्ण रात्रभर गाडी चालवून तिथे पोहोचलो आहोत. 3-4 तास लागले यायला. अवस्था तर तुम्ही बघूच शकता काय आहे. माझ्या गोप्रोची बॅटरी डाऊन झाली म्हणून इथे येईपर्यंतचा जो पार्ट होता तो मला शूट करता आला नाही. गोप्रोची बॅटरी आता लावली आहे आपण चार्जिंगला. तर आपण होपफुली सेकंड डेस्टिनेशनचं जे शूट आहे ते करू. तोपर्यंत तुम्ही या डॅमची एक असा व्ह्यू बघून घ्या.
सगळे मजा करतात आणि ते घाबरत घाबरत का होईना आम्ही गाड्या आणलेल्या आहेत डॅमपर्यंत, बघू शकतात. तर खूप छान वाटतंय मित्रांनो इथे येऊन. होपफुली आपण असे व्लॉग्स करत राहू पुढे पण. आणि तुमच्याकडे काही सजेशन्स असतील माझ्यासाठी की बाबा तू हे ट्राय कर किंवा या स्पॉटला व्हिजिट कर, तर नक्की द्या. मी ट्राय करेन सोलो किंवा मित्रांसोबत जाण्याचं. तर तसं कमेंट्समध्ये कळवा. आणि ब्लॉग कसा वाटतो आहे बघत राहा, पुढे आपण कंटिन्यू करूया. ओके, बाय. मस्ती किधर कर रहा था, मैं पीछे जा रहा था सिर्फ वीडियो निकालने के लिए. ये थांब, वो इधर से गया. तू घाई नाही केलीस तर थांबला असता. भागा ना, भागना नहीं चाहिए था. अरे वो पहले ही भागा. अरे नहीं, वो आराम से जा रहा था. काढणार होता माहिती आहे असं. चल ठीक आहे. फना, हा तुला फना दाखवायला उभा राहिला. अरे फन किया था उसने. तू आता तू घाबरला, तो असा कसा गेला. आला असता तर अंगावरती. चला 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 पुढे चला. नहीं आता इसे. तू कांड नाही करायचं फक्त. हा मी काय कांड केलंय. जहाँ किधर रहेगा ना, तो इतना रहेगा ना, तो बस वो ऐसे ही करेगा. नहीं, उड़ी नहीं मारता वो. अभी नहीं रहना. चला चला चला. कलसूबाई का वो व्यू देखेंगे, उसके बाद अमृतेश्वर मंदिर, उसके बाद घर. कितना टाइम लगेगा फिर भी अपने को? अभी 11 बजे हैं. घर जाने को 6-7 बज जाए. 6-7 बज जाएगा. आता आपण चाललो आहोत कळसूबाई पीकचा एक व्ह्यू बघायला. तो व्ह्यू बघून आपण एका मंदिरात जाणार आहोत, ज्याचं नाव आहे अमृतेश्वर मंदिर. असं म्हणतात की तिथे अमृत मंथन जेव्हा झालेलं तेव्हा त्याचं जे अमृत निघालेलं ते त्या मंदिरात ठेवलेलं. तर ते प्रत्येकाचं बिलीफवरती असतं. बघूया आता, आपला लास्ट फायनल स्टॉप तोच आहे. तर चला हो. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go. तर आम्ही आमच्या सेकंड डेस्टिनेशनला आलेलो आहोत. ते वर आहे, मी तिथे जाणार नाही. खूप लांब आहे, तुम्हाला दिसत असेल नसेल माहीत नाही. कळसूबाई चं पीक 1646 मीटर दाखवत आहे. तेरी बैठी नहीं है, मैंने एग्जिट कर दिया. तर आता आम्ही तिकडे जायचा काही विचार तर करत नाही आहोत. बस आता आम्ही आमच्या दुसऱ्या डेस्टिनेशनकडे जायचं ठरवलेलं आहे, जे आहे अमृतेश्वर मंदिर. अच्छा ना, उसको मैडम का फोन नहीं. भेटू आपण तिकडेच. वडापाव नाही खायचं तर मला पाव वडे खायचे. वडा आहे की पाव आहे? अच्छा पाव. ओ गॉट इट. वडा नाही काढत कोणी. हो हो पाव वडा. पावामध्ये भाजी टाकतात रे बटाट्याची. डायरेक्ट भाई याला बोलतात पाव वडे. अरे वो अलग से. बघू रे भाई. वाव. तर दाखवते चटणी. आणलंय कापायला मला वाटतं. हो. भाई तू बोल
चालवलं स्नॅप काढायचे. तर गाईज आपण फायनली आपल्या फायनल डेस्टिनेशनला आलेलो आहोत, जे आहे हे अमृतेश्वर मंदिर. मी तुम्हाला याचा एक पूर्ण ओव्हरव्ह्यू दाखवीन, ठीक आहे, तुम्ही बघाल. तर हे मंदिर मला पण माहीत नव्हतं, टू बी ऑनेस्ट. माझे मित्र जे आहेत, ज्यांनी हा पूर्ण राईडचा प्लॅन केला, त्यांनी मला सांगितलं की आपण ह्या मंदिरात जायचं आहे, हे आपलं लास्ट स्टॉप आहे. आणि खरं सांगायचं झालं तर मला कुठले स्टॉप्स माहीत नव्हते. एक एक करून मला कळत गेले की आपण इथे चाललो आहोत, आपण इथे चाललो आहोत. मी फक्त त्यांच्यासोबत यायचं काम केलं. अचानक ठरलेली अशी राईड. आणि हे मंदिर इथे इतकी शांतता आहे, इथे इतकं चांगलं वातावरण आहे. आणि या मंदिराचं असं सांगायचं गेलं तर या मंदिराचं नाव आहे अमृतेश्वर मंदिर. हे असं म्हणतात की पांडवांनी त्यांच्या काळामध्ये बांधलं गेलेलं आहे. आता थोडीशी माहिती मी इथे गोळा केली त्या आजोबांकडून, त्यांची पण एक मी क्लिप दाखवेन तुम्हाला. दैवत आले ऐकत नव्हतं दैते. मग देवाने काय केला, अमृत तयार केला. मग इथं दानवाची एके बाजूला आणि दैवतांची एके बाजूला पूर्ण बसले. राहुल नावाचा दैत्या देवांच्या पंक्तीला बसला होता. तर ते देवांच्या पंक्तीला अमृत वाटल्या गेलं. तर राहुल नावाच्या दैत्याच्या वाडी गेली. त्यांना तोंडाला लावला. विष्णू भगवंताला अंतरी कळल्याबरोबर चक्र फिरवला, खाली अमृत सांडला गेला. म्हणून हे दैवताचं नाव अमृतेश्वर नाव पडलं. एवढा माहिती आहे मला. बरोबर. दुसरा नाही माहिती. नाही बरोबर कळलं. आणि त्यातलं पाणी येते कुठून येतं? हे रतनगड दिसतो ना सर, तो किल्ला. हा, तो रतनगड तिथे परवारा नदीचा उगम आहे. ती जमिनीतून शंकराची पिंडीत निघाली. अच्छा. हा, मग आता कमी झाला. आता असा देव कोरडा झाला, तर धरणाचं पाणी सुटला नाही. ती लेवल आणि ती लेवल सारखी आहे. हां, नाही तर देव कोरडं होतं हे टायमाला, पण त्या अजून सोडला नाही पाहिजे. त्यातलं पाणी बारपर्यंत येतो काय? नाही, आतमध्येच. किती बारसा दिला, किती पाऊस पडला तरी देवापाशीची इकडं पाणी पांगत नाही. या तुम्ही बरसातीमध्ये या. नक्की आता तर. बस रास्ता थोडा अच्छा हो जाए भाई, फटाक से आ जाएंगे. चांगलं वाटलं. असं ना. हां, थांब आपण. बहुत बनता काय बहुत बनता मेरे को ऐड करने वाला मैं ही था. हो
तर त्यांचं पण असं म्हणणं आहे की इथे काही अशी लिखापट किंवा असं काही लिहिलं गेलेलं नाही आहे जेणेकरून की आपल्याला कळेल की इथे नेमकं काय झालं, हे कुठल्या काळात बांधलं गेलं किंवा कधी बांधलं गेलं. पण असे मान्यता आहे आणि असं माहिती आहे लोकांना की हे पांडवांच्या काळामध्ये बांधलं गेलं 5000 वर्षापूर्वी. माझं असं पर्सनल ओपिनियन आहे की जर तुम्ही असं काय राईड वगैरेचा विचार करत असाल आणि इगतपुरी साईडला जर यायचं असेल तर ह्या मंदिराला नक्की एकदा येऊन प्लीज व्हिजिट द्या. प्लीज, म्हणजे असं मनापासून वाटतं की तुम्ही इकडे यावं. तुम्हालासुद्धा स्वतःला असं खूप आवडेल. इथे म्हणजे जो परिसर आहे, जे मंदिर आहे, जी शांतता आहे. आणि इकडे अजून एक मला त्या आजोबांनी सांगितलं की तुम्ही जर पावसाळ्याच्या टायमिंगला याल इथे तर इथे तुम्हाला खूप चांगलं वाटेल. आणि खूप खूप छान अशी राईड झाली आमची. आम्ही खूप एन्जॉय केलं. आम्ही ॲक्च्युली आमचा इकडे येण्याचा प्लॅन खूप लवकर होता, इन द सेन्स की आम्हाला खूप थोडा वेळ लागला. रस्ते थोडेसे आम्हाला खराब मिळाले, बट इन द एंड जे फायनल डेस्टिनेशन आमचं जे आहे ते वर्थ इट निघालं. आणि आम्हाला खूप असं बरं वाटलं की आम्ही एवढा सगळा प्रवास केला. जो काही प्रवास झाला तो खूप असा सुंदर झाला आणि चांगला झाला आणि आम्हाला नक्कीच आवडलं ते. इथेसुद्धा एक मंदिर आहे जे मारुतीरायाचं आहे, हनुमंताचं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे खूप चांगला असा परिसर आहे, खूप मोठी जागा आहे. तर तुम्ही नक्की प्लीज एकदा व्हिजिट द्या या मंदिराला. आणि आता आय गेस हा व्लॉग आपण इथेच संपवतो आहोत. आता आम्ही परतीचा प्रवास करणार आहोत आणि माझ्या कॅमेराजमध्ये एक बॅटरी शिल्लक राहिलेली नाही आहे. जी काही शिल्लक बॅटरी असेल त्याने आपण एक लास्ट जाताना तुम्हाला एक क्लिप दाखवायचा प्रयत्न करू. बट हा व्लॉग आपण इथे संपवतो आहोत. तर कसा वाटला व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि खूप असं प्रयत्न करतो आहे असे चांगले चांगले व्लॉग आणायचे. जसं होईल, म्हणजे जसं मला जमेल त्या हिशोबाने मी तुम्हाला नक्कीच व्लॉग दाखवायचा प्रयत्न करीन. काही ना काहीतरी नवीन गोष्टी आणि अशा जागा व्हिजिट करून मी तुम्हाला सांगेन की इथे तुम्ही जर गेला नसाल तर प्लीज तुम्ही व्हिजिट करायचं एकदा ट्राय करू शकतात. आणि या सगळ्या गोष्टी अशा एकदा तरी केल्या पाहिजेत आयुष्यामध्ये. खूप चांगलं वाटतं ट्रॅव्हलिंग. आणि जे मित्रमैत्रिणींच्या सोबत असते, एकटे असाल तरी ठीक आहे, काही नाही, पण मित्रमैत्रिणी असले तर जरा प्रवास सोबतीचा असतो आणि जरा चांगलं वाटतं. तर तुमचा जास्त टाईम नाही घेत आणि आपण हा व्लॉग इथेच थांबूया. तर नक्की हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमचे जे काही फीडबॅक असतील ते कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून मी अजून इम्प्रूव्ह करीन. आणि जर कुठे तुमच्या असा काही जागा असतील जर तुम्हाला वाटत असेल की मी जाऊन व्हिजिट कराव्या तर प्लीज त्या. धन्यवाद. हा व्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर नक्की लाईक करून जा. खूप मेहनत घेतली आहे थोडीफार. तर ठीक आहे, भेटत राहू, एन्जॉय करा, सेफ राहा, बाय.